वडगर तालुका के रायगढ़ जिला परिषद के स्कूल में स्वर्गीय सुमनबाई सालुंखे के स्मरणार्थ स्कूली बच्चों के लिए निःशुल्क कॉपियां वितरण कार्यक्रम का आयोजन किया गया था। इस दौरान पनवेल विधानसभा निर्वाचन क्षेत्र के अध्यक्ष काशीनाथ पाटिल, रायगढ़ जिला आरपीआई अध्यक्ष महेश सालुंखे, पुरन तालुका यातायात पुलिस अधिकारी श्री जगताप, राजू शेठ केनी आदि गणमान्य सहित स्कूल के अध्यापक एवं स्कूली बच्चे बड़ी संख्या में उपस्थित थे। इस दौरान अपनी भावनाएं जाहिर करते हुए काशीनाथ पाटिल ने महेश सालुंखे द्वारा चलाए जा रहे उपक्रम की सराहना की, साथ ही उन्होंने छात्रों को मार्गदर्शन भी किया। शिक्षण ही काळाची गरज आहे, ही गरज ओळखून आपण शिक्षणाचा दर्जा उंचवण्याच्या दृष्टिकोनातून महेश सालुंखे मी आपल्याला विनंती करीन की या विद्यापीठांना वेगळ्या अध्यापनाची गरज आहे। कारण आज इंग्रजी माध्यमाच्या शाळा एवढ्या महाग झाल्यात की आज जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये विद्यार्थी मिळत नाही। आज पालकांचा ओघ त्या दिशेने सुरू झाला आहे, परंतु जिल्हा परिषदच्या शाळा टिकल्या पाहिजेत या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो। आज या ठिकाणी गावातील विद्यार्थी सोडले तर झोपडपट्टी आणि परिसरातील मंडळी साहेब आपल्या या शाळांमध्ये येतात, तर त्यांना तरी कुठेतरी दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या कामामध्ये सातत्याने आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतोय। आज महेश सालुंखेच्या वतीनं वह्यांचं वाटप आपल्याला केलं जाणार आहे, त्या वह्यांचा चांगला विनियोग आपण करा आणि जेणेकरून आपलं चांगलं गुण चांगला आदर्श आपण आज एकमेकांनी घेतला पाहिजे। भविष्यात येणाऱ्या अडचणीला सामोरं जाताना उद्याचा भावी नागरिक म्हणून लोक आम्ही मंडळी आपल्याकडे पाहत असतो आणि त्या दृष्टिकोनातनं शिक्षकही वेगवेगळे उपक्रम सातत्याने राबवत असतो। इस दौरान उपस्थित गणमान्यों के हाथों विद्यार्थियों को कॉपियां वितरित की गई।